आज आपण कोलंबी बटाटा मसाला बनवतोय आणि त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला 7 ते 8 कांदे लागतील। तर हे कांदे मी इथे बारीक चिरून घेतले चॉपरमध्ये। हे कांदे मीडियम टू हाय फ्लेम वरती परतून घ्यायचे। तर ह्यात मी 1 चमचा मीठ घातले। मीठ घातल्यामुळे कांद्यांना पाणी लवकर सुटतं आणि कांदे लवकर परततात। हे कांदे आता छान गुलाबी रंगाचे झालेले आहेत। तर त्यात आपण आता हा बनवलेला हिरवा मसाला घालूया। हिरवा मसाला बनवण्याच्या ऐवजी तुम्ही जिंजर गार्लिक पेस्ट पण घेऊ शकता रेडीमेड आणि त्यामध्ये थोड्या बारीक चिरलेल्या मिरच्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता। पण हा जर तुम्ही हिरवा मसाला बनवला तर त्याची टेस्ट जास्त छान लागते। आता ही ग्रेव्ही आपण परतत ठेवूया आणि आपण आता काही बटाटे घेतलेत। तर बटाटे आपल्याला छान पातळ चिरून घ्यायचे आहेत म्हणजे त्या मसाल्यामध्ये चांगले मिळून येतात। हा मसाला आपल्याला मीडियम टू हाय फ्लेम वरती परतून घ्यायचा आहे। तर हा थोडासा तळाला लागू शकतो तर आपल्याला एक लाकडी चमचा घ्यायचा आणि सतत त्याचा बेस स्क्रॅप करायचा आहे। मधून मधून त्याच्यात गरम पाणी घालायचं आहे। आता आपण त्यामध्ये हळद आणि तिखट चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता। मसाला परतताना ही प्रोसेस आपल्याला बरेचदा रिपीट करायला लागेल, ज्यामध्ये आपण थोडं गरम पाणी घालतो, मसाला परतून घेतो, थोडासा कोरडा करून घ्यायचा आणि मग परत थोडं गरम पाणी घालायचं आहे। तर ह्या प्रोसेसने काय होतं की आपला मसाला जो आहे तो चांगला मिळून येतो आणि त्याला एक 20 ते 25 मिनिटं लागतात। तेवढ्या वेळ तुम्हाला शेगडीजवळ उभं राहून हे पुन्हा रिपीट करायला लागेल। पण ह्यानी ग्रेव्ही किंवा मसाल्याची टेस्ट ना ती खूप छान येते। आता हे आपण बटाटे शिजत ठेवूया आणि एका बाजूला मी नाचणीचे फुलके बनवून घेणार आहे ह्याच्याबरोबर खायला। तर कोलंबी बटाटा बरोबर नाचणीचे फुलके किंवा ज्वारीचे फुलके किंवा भाकऱ्या खूप छान लागतात। तर ह्या मसाल्यात आपल्याला कोकम पण घालायचं आहे। तर कोकम आपण बटाटे पूर्ण शिजून झाल्यावरती घालायचं आहे, नाहीतर मग बटाटे शिजायला बराच वेळ लागतो। बटाटे आता आपण चेक करून बघूया। तर बटाटे अर्धे शिजलेले आहेत आता आणि अजून थोडे 5-1 मिनिटं आपल्याला लागतील अजून हे शिजायला। तर आपण किंचित पाणी घालायचं आहे। आपल्याला वाटलं तर हे कोरडं होतं तर पाणी घालू शकतो आणि झाकण बंद करून अजून एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला शिजवायचं आहे। आता बटाटे पूर्णपणे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता ह्याला छान तेल पण सुटलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये कोकम घालूया। कोकम आपण आंबटपणासाठी घालतोय। कोकम घालून एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे। तर कांदा जो आहे तो ह्याच्यामध्ये भरपूर आहे, त्याच्यामुळे गोडूस चव येते। तर कोकम घालणं ह्याच्यामध्ये आवश्यक आहे, म्हणजे कोकमाचा चांगला आंबटपणा ह्या मसाल्यामध्ये मुरतो। यामध्ये आता आपण घालतोय चवीपुरता गरम मसाला आणि मीठ। कोलंबीला मी थोडंसं मॅरिनेट करून घेतले आधी, हळद, तिखट, मीठ आणि थोडासा चिंचेचा कोळ घातलाय त्याच्यामध्ये। आता आपला मसाला जो आहे तो पूर्ण रेडी आहे, चांगलं तेल सुटलंय त्याला। तर कोलंबी घालायच्या आधी तुम्ही त्यातलं जे फ्लेवर्स आहेत तिखटपणा, आंबटपणा आणि मीठ हे सगळं एकदा टेस्ट करून चेक करून बघा, कारण कोलंबी घातल्यावरती फार वेळ आपल्याला ही ग्रेव्ही परतता येत नाही। कोलंबी पटकन शिजते 1-5 मिनिटात आणि मग जास्त वेळ शिजवली ना तर ती थोडीशी कडक होते। तर कोलंबी घालायच्या आधी हे सगळे फ्लेवर्स आपले बॅलन्स्ड आहेत की नाही ते आपण चेक करून बघायचं। आता आपण झाकण बंद करूया आणि हे प्रॉन्स 5 मिनिटं शिजवूया। तुम्ही बघू शकता आता आपले प्रॉन्स रेडी आहेत, त्याला छान तेल सुटले आणि आपल्या आता हे गरमागरम प्रॉन्स मसाला खायला तयार आहे। तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल द स्पाइस ट्रीला सबस्क्राईब करा।